नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. हे टेबल मॅट कसं बनवायचं याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी शेअर केलेला आहे. चला तर मग याच टेबल मॅटपासून आपण आज डॉलचा ड्रेस बनवणार आहोत. आपण सुरुवातीला जे मॅजिक सर्कल बनवलं होतं त्याचा जो धागा असतो तो आपण इथे कट नाही केलेला, तर त्याच धाग्याला आपण जॉईंट देणार आहोत. आणि जे मधलं जे सर्कल आहे आपण ओढून घेतलं होतं मॅजिक सर्कल, ते आपण इथे आता लूज करून घेणार आहोत. हे पहा, हळूहळू लूज करून घ्यायचं, धागा तोडायचा नाहीये. डॉलची कंबर बसेल एवढं आपल्याला हे लूज करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी हे लूज करून घेतलेलं आहे. हा होईल आपल्या डॉलचा ड्रेस आणि त्याच्यावरती आपल्याला नंतर कॅप बनवायची आहे, नंतर पर्स बनवायची आहे व डॉलच्या ड्रेसचा वरचा पार्ट आपण विणायचा आहे. इथे आपण हे टोपल्यावरती हे असं झाकून टाकलं आहे टोपलं आणि त्याच्यामध्ये आपण हे डॉल ॲडजस्ट करून घेत आहोत. जो धागा आपण आता जॉईन केलेला आहे तो कट करायचा नाहीये, कारण हा जो ड्रेस आहे तुम्ही तो डॉलचा ड्रेस म्हणून किंवा नंतर तुम्ही डॉल ड्रेस व्यतिरिक्त टेबल मॅट म्हणूनही करू शकतात. इथे मी आता हे ओढून घेतलेलं आहे सर्कल आणि हा धागा जर तुम्हाला हवं असेल तुम्ही अशा पद्धतीने जॉईंट करू शकतात. आपण इथे जॉईंट नाही करणार, तर इथे आपण आता दुसरा कलर याला जॉईंट करून घेणार आहोत. व्हाईट कलरने आपण टोटल 3 चेनचे 3 सर्कल बनवणार आहोत आणि त्याच्यावरती 2 2 2 असे 6 पफ स्टिच, 6 नंतर 5 4 3 असं तुम्ही मिळलं तरी चालेल. इथे आपण सुरुवातीला 3 सर्कल बनवणार आहोत.
प्रत्येकी एका गॅपमध्ये आपल्याला आता एक एक स्टिच बनवायची आहे. हे पहा, हे अशा पद्धतीने आपल्याला एका एका गॅपमध्ये एक एकच पॉप स्टिच विणायची आहे. असे आपल्याला 3 राऊंड बनवायचे आहेत. हे झाले 3 आणि हा चौथा पॉप स्टिच. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्ही आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर विनकम विशेष तसेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिकण्यासाठी आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा. याने काय होईल तर आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचेल. हे 5, आता 1 2 3 4. आता नेक्स्ट राऊंड आपला होणार आहे. या पुढच्या राऊंडला आपण 4 पॉप स्टिच बनवणार आहोत आणि पाठीमागे बॅक साईडला गळ्याच्या मानेचा भाग अटॅच करण्यासाठी आपण इथे टोटल 5 चेन बनवून एका बाजूपासून दुसरी बाजू गळ्यामध्ये अटॅच करून घेणार आहोत. तुम्ही जर हे टेबल मॅट कसं विणायचं हे पाहिलं नसेल तर त्याची लिंक वरती आय बटन मध्ये शेअर करेल किंवा एंड स्क्रीन वरती शेअर करेल. असेच नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या पद्धतीने शिकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ते अगदी मोफत आहे. तुम्ही व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपण इथे 15 ते 20 चेन बनवणार आहोत आणि अशा पद्धतीने तुम्हाला हवं असेल तुम्ही असं अटॅच करा किंवा पुढच्या बाजूला किंवा तिरक्या पद्धतीने जसं आपण ड्रेसची दोरी बांधतो त्याच पद्धतीने बॅक साईडला किंवा पुढे असं किंवा तिरकस अशा पद्धतीने तुम्ही हे ॲडजस्ट करू शकतात किंवा हे तुम्ही डॉलच्या गळ्यामध्येही अशा पद्धतीने एक
चेन बनवून या 15 तुम्ही डॉलच्या गळ्यामध्ये बांधू शकतात. त्याने डॉलचा ड्रेस आहे तो अट्रॅक्टिव्ह दिसेल. टेबल मॅट पासून डॉलचा ड्रेस बनवायची ही आयडिया तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपला डॉलचा ड्रेस इथे तयार झालेला आहे. पुढच्या पार्टमध्ये आपण पाहूयात डॉलची कॅप आणि डॉलचं पर्स कसं विणायचं हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्यासाठी थँक्स. बाय बाय, टेक केअर.